الصلاه والسلام على قائد الغر المحجلين واله الطيبين الطاهرين واصحابه اجمعين أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم هو الأول والآخر والظاهر والباطن وهو بكل شيء عليم قال الله تبارك وتعالى في شان حبيبه مخبرا وآمرا إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما بلند آواز نال سب پڑھیے صلوات و سلام علیک یا سیدی یا رسول اللہ وعلی آلک و صحابک یا سیدی یا حبیب اللہ صلوات و سلام علیک یا سیدی یا شفیع المذنبین وعلى آلك وأصحابك يا سيدي يا رحمة للعالمين الله رب العزت دی حمد و ثنا تو بعد درود و سلام بارگاہ سید الانبیاء محبوب کبریا شافی روز جزا نبی اکرم شفیع معظم تاجدار بطحا سرور کائنات فخر موجودات باعث تخلیق کائنات صدر بزم کائنات مصدر کائنات وجہ کائنات جناب احمد مجتبی محمد مصطفی صلی اللہ تعالی علیہ والہ وبارک وسلم دے بعد پیر طریقت رہبر شریعت آل رسول نسل رسول خون بطول صاحبزادہ والا مرتبت مخدوم اہل سنت پروردہ آگوش ولایت جناب صاحبزادہ پیر سید محمد رضا حمدانی قادری دامت برکاتہ ملالیہ آل رسول نسل رسول خون بطول حضرت صاحب زادہ فخر و سادات پیر سید مظہر علی شاہ صاحب بخاری دامت برکاتہ ملک القدسیہ دیگر علماء کرام نعت خانہ نشیر لسان بانیان محفل نقیب محفل معززین علاقہ مہمانان گرامی ذی احتشام حاضرینوں سامعین کرام اجدہ پاکیزہ اجتماع وسلسلہ سالانہ تاجدار ختم نبوت کانفرنس نیو پارک محلہ دل خوشاب چنیوٹ سٹی دے اندر انعقاد پذیر ہیں میں شکر گزارا تمام منتظمین محفل دا جنہاں نے اس محفل مبارکہ دا اہتمام فرمایا خصوصا عزیز محترم جناب ملک محمد اجمل سیالوی صاحب اور تمام ملک برادران جنہاں نے اس محفل مبارکہ دا اہتمام فرما کے انجمن جان سارا نے تاجدار ختم نبوت دے تمام راکین میں شکر گزاراں اور دعا گوہاں کہ رب تعالی انہا راتاں دا صدقہ جڑیاں سید عالم نے غار سور تے غار حرا چ گزاریاں اور صدقہ اس رات دا جس رات دی سبحان حضور اپنی ماں دی گودی وچ تشریف لے کے آئے اللہ میری اور آپ احباب دی اج دی رات قبول فرما کے ساڈے سارے واسطے ذریعہ نجات بنائے نقیب محفل نقیب ملت میرے مکرمی و محترمی عزیز محترم برادرم جناب علی محمد فریدی صاحب نے سر شام تو ہون تک اپنی نقابت دل پذیر نال آپ احباب نو محضوظ فرمایا اللہ رب العزت حضور علیہ السلام دے نطق اور لہن دا صدقہ انہا دے اور ساڑے تمام دے لہن اور نطق دے اندر برکات نصیب فرمائے گرامی قدر سادات کرام دی زیارت بھی کر رہے ہو
और उलमाए किराम दे खिताबात भी समात फरमा रहे हो, बड़े रूहानी माहौल दे अंदर तुसी तशरीफ फरमाओ। मलिक मोहम्मद अजमल साहिब मेरे नाल शदीद वाली मुहब्बत कर दें, और कई साल तो इन्हां दी तमन्ना सी कि मैं इस महफिल च हाजिर होवां। अल्लाह करीम दा मैं सदहा शुक्र गुजार हाँ, बेशुमार शुक्र गुजार हाँ कि अल्लाह करीम ने मैनू सादत नसीब फरमाई कि ताजदारे खत्मे नबूवत कॉन्फ्रेंस एक मरतबा फिर मेरी हाजिरी हो गई। ग्रामी कदर हजरा चुके अज दा उनवान है ताजदारे खत्मे नबूवत, और मेरे तो कबल शाह जी किबला दी आपने बड़ी हसीन गुफ्तगू इस मौजू ते समात फरमाई। मैं भी चंद कलिमा तर्ज करने, तुसी सारे कुरबो जवाब तो काफिला दर काफिला जौक दर जौक जौक दर जौक तशरीफ लेके आयो फैसलाबाद सिटी तो डॉक्टर गुलाम मुस्तफा साहेब, भाई जफर इकबाल साहेब, माशाल्लाह भाई आसिम साहेब और जनाब हक नवाज साहेब, मलिक मोहम्मद वसीम साहेब, मलिक मोहम्मद नवीद साहेब और सारे बरादरान तशरीफ लेके मैं शुक्र गुजार हाँ। अल्लाह तबारक वाला हर कदम से नेक अंदे ज़खीरे नसीब फरमाए। कुरान मजीद फुरकान हमीद की आयत मुबारक तिलावत करने का शर्फ हासिल किया। अल्लाह रब्बुल इज्जत ने इरशाद फरमाया हुवल अव्वल वल आखिर, फरमाया वो अव्वल भी है आखिर भी है, वज़ाहिर वल बातिन वो जाहिर भी है और बातिन भी छुपिया भी, वहुआ भी कुल्ली शैन आलीम वो हर चीज दे जानने वाला भी है। शेख मुहक्किक अलामा अब्दुल हक मुहद्दिस दिल्ली रहमतुल्लाह अलैह इस आयत मुबारक दी विच तफसील नहीं होता आखिर अव्वल नहीं होता पर हजूर अव्वल भी ने ते आखिर भी ने। आज इन ही दो अल्फाज ते गुफ्तगु अर्द करनी है ते इंशाल्लाह तुहानू खत्मे नबूवत दा अकीदा मैं समझा जाना है। पहले मैं कुरान पढ़ा कि हजूर अव्वल की मैंने, फिर मैं कुरान पढ़ांगा कि हजूर आखिर की मैंने। पहले अव्वलियत मुस्तफा ते कुरान सुनो, पढ़िए कुरान जी सुभान अल्लाह फरमाओ सारे। सवा बारह हुए ने अज कुछ ज्यादा टाइम नहीं होया ते हुण मैं अजे तुहाडे नारे ते माशाल्लाह तुहाडी सुभान अल्लाह सुनी माशाल्लाह पुरजोश मजबा सी तो मैं तुहानू जल्दी जल्दी मदीने लैके जाना है। जिन्हें जिन्हें मेरे नाल चलना है अपना ते नाल दे दा हाथ चुके नहीं उच्ची सुभान अल्लाह फरमाए मदीने आवाज जावे। कईयां बेलियां हाथ भी नहीं चुके तो जोर भी नहीं लगाया, जोर लगा के बोलो सुभान अल्लाह, थोड़ा होर जोर लगाओ भला। हाथ नहीं ना जेड़ा जेड़ा बेली पे चुकता गोडे छड़ दो किधरे नहीं दौड़ दे नाल दे तभी हाथ चुको ते अपना भी ते उच्चा बोलो सुभान अल्लाह। मैं दुआ करना शाहजी आमीन फरमान, सारे उलमा आमीन फरमावन, मेरी दुआ कबूल हो जाए। या अल्लाह जेड़ा उच्चा जो सुभान अल्लाह फरमाए इस साल अपनी अम्मी नाल हज करके आवे। हुण जेड़ा इस तो उच्चा बोले अगले रबीउल अव्वल शरीफ च अपनी अम्मी ते अब्बू नाल उमरा करके आवे।
सने स्टेज वाले जरा इस तो उच्चा बोले अज रात सौवे खाबे च कमली वाला ताजदारे खत्म नबूत आ जाए। तेरा की जाता तेन खत्मे नबूबत दे ताजदार दा वास्ता जरा इस तो उच्चा बोले जाग दे महफल च हजूर की ज़ियारत नसीब फरमा। माशाल्लाह भाई माशाल्लाह हुण काम इत्थे रखिया जे फिर हौला बोले उच्चा बोलो सुभान अल्लाह। गला खराब हो जाए सुबह लोग पूछन तेरे गले नु की होया आखिर राती साडे मोहल्ले ताजदारे खत्मे नबूवत कॉन्फ्रेंसी में हजूर दा जिक्र सुन के सुभान अल्लाह कहता रहा। अल्लाह ने इरशाद फरमाया इन्ना सलाती व नुसुकी व महयाय व ममाती लिल्लाहि रब्बिल आलमीन ला शरीक लहु व बिदालिक उमरतु व अना अव्वलुल मुस्लिमीन। कमली वाले दे अव्वलों दी बारी आई अल्लाह ने रिजा फरमाया कमली वाले कह दे अना अव्वलुल मुस्लिमीन मुसलमान। कमली वाले दे अव्वलों दी बारी आई अल्लाह ने रिजा फरमाया सोने कहते अना अव्वलुल मुस्लिमीन। दूसरी आयत जियार दे अव्वलों दा जिक्र फरमाया फरमाया कुल इल्कान लिर्रहमान वलदा फअना अव्वलुल आबिदीन। मबूद बनावन वाले हो ते यहया अलैहि सलाम नो अल्लाह दा पुत्र कह के इबादत करने वाले हो अल्लाह ने फरमाया सुने तुसी कह दियो कुल इनकान लिर्रहमान वलदुन अगर कोई रब दा पुत्र होंदा फअना अव्वलुल आबिदीन ते मैं सारे तो पहले उदी इबादत करदा। क्यों सारे तो पहले बनिया ही मैं था ते फरमाया जे सारे तो पहले मैं ही बनिया ते मैनू बहुता पता है कि तुहानू पता पता अल्लाह दा पुत्र है कि नहीं। फरमाया फअना अव्वलुल आबिदीन सारे तो पहले अल्लाह दी इबादत करने वाला ते मैं वा। कौन है दे वाली ने दस्या के मैं अव्वल हां। कुरान च अल्लाह ने यार दे अव्वल होण दा जिक्र फरमाया। हुण मेरा दिल करदा है दा तर्जमा मैं हजरत मियां मुहम्मद बख्श रहमतुल्लाह अलैह कोल करवा के देवा। बे मुर्शिद चुप रहे ते मुर्शिद वाला बोले सुभान अल्लाह। मैं बस अव्वल दी थोड़ा जद गुफ्तगू करके मैं आखिर दे हुजूर दा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दी खत्मे नबूवत हुवल अव्वल वल आखिर दे विचू साबित करन लगा। अल्लाह ने इरशाद फरमाया हुवल अव्वल वल आखिर वल्लाहिर वल बातिन फहुवा बिकुल्लि शैइन अलीम। मियां साहब ने दा तर्जमा जे फरमाया आप फरमा दे नूर नबी दा नूर नबी दा ओस जिले दा आदम अजे न होया मगर याद रखे जो दायरा लगाइए ना जिथो इंसान शुरू कर दे खत्म कर दे ओ जेड़ा पॉइंट होंदा है ना अव्वल भी होंदा है आखिर भी होंदा है। कमली वाला कायनात दा अव्वल भी है कमली वाला आखिर भी है ते अव्वल भी है। ये तो हो गए कुरान दी गल के अव्वल होते हुन हुजूर दे आखिर होते भी कुरान पढ़ा
ਤੁਸੀਂ ਬੋਲੇ ਨਹੀਂ ਸੁਭਾਨ ਅੱਲਾ ਮੈਂ ਕਿਵੇਂ ਪੜਦੇ ਹਾਂ ਗੱਲ ਵਧੇਰੀ ਹੈ ਜੇ ਅਜੇ ਮੈਂ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਰਿਹਾ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਖਤਮੇ ਨਬੂਵਤ ਦੇ ਅਕੀਦੇ ਤੇ ਔਰ ਭਾਈ ਅਜਮਲ ਨੇ ਮੈਨੂੰ ਦੱਸਿਆ ਕਿ ਨਾਲ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਸਦਾ ਤੇ ਕਿਰਾਮ ਤੇ ਸ਼ਰੀਫ ਫਰਮਾਨੇ ਤੇ ਹਜ਼ੂਰ ਦੀ ਆਲ ਦੇ ਮੁਤਲਕ ਵੀ ਗੁਫ਼ਤਗੂ ਕਰਨੀ ਮੈਂ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਦੋਨੋਂ ਉਨਵਾਨਾਤ ਨਾਲ ਇਨਸਾਫ ਕਰਕੇ ਜਾਵਾਂਗਾ ਗ੍ਰਾਮੀ ਕਦਰ ਹਜ਼ਰਤ ਸੁਣੀਏ ਹਜ਼ੂਰ ਦੀ ਖਤਮੇ ਨਬੂਵਤ ਦੇ ਮੁਤਲਕ ਅੱਲਾ ਨੇ ਇਰਸ਼ਾਦ ਫਰਮਾਇਆ ਮਾ ਕਾਨਾ ਮੁਹੰਮਦੁਲ ਅਬਾ ਅਹਦਿਮ ਮਿਰਜਾਲਿਕੁਮ ਵਲਾਕਿ ਰਸੂਲ ਅੱਲਾ ਬਿਲਾਨ ਕਰ ਦਿੱਤਾ ਅੱਲਾ ਨੇ ਫਰਮਾਇਆ ਅਵਲ ਵੀ ਕਮਲੀ ਵਾਲਾ ਆਖਿਰ ਵੀ ਕਮਲੀ ਵਾਲਾ ਕੌਣ ਹੈ ਦੀਵਾਲੀ ਨੇ ਦੀ ਤਸ਼ਰੀਹ ਜੇ ਫਰਮਾ ਦਿੱਤੀ ਮੇਰੇ ਆਕਾ ਨੇ ਫਰਮਾਇਆ ਪਲਨ ਵਿੱਚ ਮੈਂ ਸਾਰੇ ਨਬੀਆਂ ਤੋਂ ਅਵਲ ਹਾਂ ਆਉਣ ਵਿੱਚ ਸਾਰੇ ਨਬੀਆਂ ਤੋਂ ਆਖਿਰ ਹੋਰ ਆਸਾਨ ਕਰ ਦੇਵਾਂ ਭਾਈ ਅਜਮਲ ਨੇ ਇਤਨੀ ਬੜੀ ਮਾਪਲ ਸਜਾਈ ਚੰਦ ਦਿਨ ਕਬਲ ਵੀ ਤੁਹਾਡੇ ਮਹੱਲੇ ਮੈਂ ਖਤਮੇ ਨਬੂਵਤ ਕਾਨਫਰੰਸ ਤੇ ਹਾਜ਼ਰ ਹੋਇਆ ਯਾਰ ਤੁਸੀਂ ਇਸ਼ਤਿਹਾਰ ਵਿੱਚ ਸਰਦਾਰ ਦੇ ਨਾਮ ਲਿਖੇ ਉਲਮਾ ਦੇ ਵੀ ਲਿਖੇ ਨਾਤਖਾਨਾ ਦੇ ਵੀ ਲਿਖੇ ਇੰਤਜ਼ਾਮੀਆ ਦੇ ਵੀ ਲਿਖੇ ਮੁਅੱਜ਼ਜ਼ੀਨ ਇਲਾਕਾ ਦੇ ਵੀ ਲਿਖੇ ਤੇ ਜਿਹੜੀ ਫਲਕਸ ਤੇ ਇਸ਼ਤਿਹਾਰ ਹੁੰਦਾ ਨਾ ਉਹਦੇ ਦਰਮਿਆਨ ਵਿੱਚ ਇੱਕ ਖਸੂਸੀ ਖਿਤਾਬ ਵਾਸਤੇ ਨਾ ਇੱਕ ਆਲਮੇ ਦੀਨ ਦਾ ਖਿਤਾਬ ਵਾਸਤੇ ਨਾਮ ਲਿਖਿਆ ਹੁੰਦਾ ਹੈ ਨਾਮ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਲਿਖੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਮਗਰ ਜਿਹੜਾ ਸਾਰੇ ਤੋਂ ਬੜਾ ਨਾਮ ਹੁੰਦਾ ਨਾ ਉਹ ਖਸੂਸੀ ਖਿਤਾਬ ਵਾਲੇ ਦਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਪਰ ਨਾਮ ਉਹਦਾ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਆਉਂਦਾ ਉਹ ਸਾਰਿਆਂ ਤੋਂ ਆਖਿਰ ਤੇ ਵੇ ਜਿਹਦਾ ਖਸੂਸੀ ਖਿਤਾਬ ਹੁੰਦਾ ਨਾ ਨਾਮ ਉਹਦਾ ਸਾਰਿਆਂ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਸਲੈਕਟ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਤੇ ਵੱਡਾ ਲਿਖਿਆ ਜਾਂਦਾ ਹੈ ਪਰ ਆਉਂਦਾ ਉਹ ਸਾਰਿਆਂ ਤੋਂ ਆਖਿਰ ਤੇ ਵੇ ਕਮਲੀ ਵਾਲਾ ਹੈ ਸਾਰੇ ਤੋਂ ਵੱਡਾ ਤੇ ਅਵਲ ਹੈ ਪਰ ਆਇਆ ਸਾਰੇ ਤੋਂ ਆਖਿਰ آیا سارے تو سونا آخر ہے گرامی قدر حضرات ہو الاول والآخر اور آسان کر دیواں اے کسان جدو کھیت وچ جاندا نا تے او ساری بیائی کر کے نا تے ایک بوری دانے دی گھروں لے کے جاندا تے او دانے گھروں لے کے جاندا تے جدو کھلاردا نا کھیت دے اندر ਤੇ ਫਿਰ ਉਹਦਾ ਪਾਣੀ ਦਾ ਧੁੱਪ ਛਾਂ ਦਾ ਖਿਆਲ ਕਰਦੇ ਉਸ ਦਾਣੇ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਫਿਰ ਇੱਕ ਛੋਟਾ ਜਿਹਾ ਪੌਦਾ ਨਿਕਲਦਾ ਹੈ ਮਸਲੁਲ ਲਜ਼ੀਨਾ ਯੁਨਫਿਕੂਨ ਅਮਵਾਲਹੁਮ ਫੀ ਸਬੀਲਿਲਲਾਹ ਕਮਸਲ ਹਬਤਿਨ ਅੰਬਤਤ ਸਬਅ ਸਨਾਬਿਲ ਫੀ ਕੁਲਿ ਸੁੰਬਲਤਿਨ ਮਿਅਤੁ ਹਬਾ ਉਸ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਫਿਰ ਇੱਕ ਪੌਦਾ ਨਿਕਲਦਾ ਪੌਦੇ ਦੇ ਉੱਤੇ ਸਿੱਟਾ ਲੱਗਦਾ ਹੈ ਸਿੱਟੇ ਦੇ ਵਿੱਚ 100 ਦਾਣੇ ਲੱਗਦੇ ਨੇ ਤੇ ਉਹ ਜਦੋਂ ਕਿਸਾਨ ਕਟਾਈ ਕਰਕੇ ਤੇ ਘਰ ਲੈ ਕੇ ਜਾਂਦਾ ਨਾ ਜਦੋਂ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਸੀ ਇੱਕ ਬੋਰੀ ਹੁਣ ਲੈ ਕੇ ਚੱਲਿਆ ਹੈ ਤੇ ਟਨਾਂ ਦੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਪਰ ਲੈ ਕੇ ਵੀ ਉਹ ਹੀ ਦਾਣਾ ਆਇਆ ਸੀ ਤੇ ਲੈ ਕੇ ਵੀ ਉਹ ਹੀ ਦਾਣਾ ਚੱਲਿਆ ਹੈ ਪਤਾ ਲੱਗਿਆ ਉਹ ਹੀ ਦਾਣਾ ਅਵਲ ਸੀ ਉਹ ਹੀ ਦਾਣਾ ਆਖਰ ਉਹ ਹੀ ਦਾਣਾ ਅਵਲ ਤੇ ਉਹ ਹੀ ਦਾਣਾ ਆਖਿਰ ਹੈ ਕਮਲੀ ਵਾਲਾ ਕਾਇਨਾਤ ਦੀ ਚੁੱਕੇ ਅਸਲ ਹੈ ਨਾ ਇਸ ਵਾਸਤੇ ਅਵਲ ਵੀ ਕਮਲੀ ਵਾਲਾ ਹੈ ਆਖਿਰ ਵੀ ਕਮਲੀ ਵਾਲਾ ਹੈ ਹੁਵਲ ਅਵਲ ਵਲ ਆਖਿਰ ਅੱਲਾ ਨੇ ਫਰਮਾਇਆ ਸੋਹਣਿਆ ਤੈਨੂੰ ਅਵਲ ਵੀ ਬਣਾ ਕੇ ਭੇਜਿਆ ਆਖਿਰ ਵੀ ਬਣਾ ਕੇ ਭੇਜਿਆ ਆਲਾ ਹਜ਼ਰਤ ਫਾਜ਼ਲ ਬਰੇਲੀ ਇਮਾਮ ਅਹਲ ਸੁਨਨਤ ਇਹਦਾ ਬੜਾ ਹੀ ਮਿੱਠਾ ਜਿਹਾ ਤਰਜਮਾ ਫਰਮਾਇਆ ਬੜਾ ਜਿਹਾ ਖੋ ਸੁਭਾਨ ਅੱਲਾ ਅੱਛਾ ਜੇ ਕਿਦਾਂ ਦਿਲ ਕਰਦਾ ਮੈਂ ਕਿਆਮਤ ਨੂੰ ਉੱਠਾਂ ਤੇ ਮੇਰਾ ਨਾਮ ਨਬੀ ਪਾਕ ਦੇ ਨਾਤਖਾਨਾ ਚ ਲਿਖਿਆ ਹੋਵੇ ਹੱਥ ਖੜਾ ਕਰ ਮੈਂ ਹੱਥ ਖੜੇ ਰੱਖਿਆ ਜੇ ਮੈਂ ਵੇਖਣਾ ਕਿੰਨੇ ਨਹੀਂ ਖੜਾ ਕੀਤਾ ਬਲਾ ਕਿੱਦਾਂ ਨਹੀਂ ਦਿਲ ਕਰਦਾ ਜਿੱਦਾਂ ਖਾਈਏ ਉਹਦਾ ਗਾਈਏ ਹੁਣ ਹੱਥ ਇੱਥੇ ਹੀ ਰੱਖਿਆ ਜੇ ਹੁਣ ਮਿਲ ਕੇ ਸਾਰੇ ਮੇਰੇ ਨਾਲ ਪੜੀਏ ਸਭ ਸੇ ਆਲਾ ਜਿਹਨੂੰ ਜਿਹਨੂੰ ਕਮਲੀ ਵਾਲਾ ਦਾਇਓ ਵੀ ਹੋਣ ਦੇ ਨਾਂ ਦੇ ਹੱਥ ਖੜਾ ਕਰਕੇ ਮੇਰੇ ਨਾਲ ਮਿਲ ਕੇ ਸਾਰੇ ਪੜੀਏ ਸਭ ਸੇ ਆਲਾ सबसे आला हमारा हमारा नबी और सबसे पाला वाला हमारा नबी जिन्हों जिन्हों कमली वाले दा उमतियों दे ना दे हाथ खड़ा करके नाले लहरा के खत्म नबूवत ऐलान करो नाले मिल के पढ़िए मुल्क का नैन में अंबिया ताजदार ए मुल्क का नैन में अंबिया ए अंबिया
उम्मत गुनाहगार है ते रब बख्शनहार है उम्मत मुज़निबतुम व रब्बुन गफूर हुन हाथ चुको जिनो नाज आया के शुक्र मैं कमली वाले दा उम्मतिया जिन्ना नहीं खड़े की तो उन्होंने मैं एक छोटा जा पैगाम देवा लगा भाई साबरी साहब बंदा आखिर ते माफले चावे तो उन्होंने बैठा दी जगह किथे मिल दी आखिर ते ना भाई उसूल है जेड़ा आखिर ते आवे उन्होंने जगह भी आखिर ते मिल दी है ते तो आड़ा उसे नबी दी नात पढ़नो दिल नहीं पिया करदा आए तो सी सारी उम्मत तो आखिर च उते जन्नत च तो सारे तो पहले जाना है भाई एडे सोने नबी दे बाद एडे कुज
तवज्जो दी रब नूं लोड़ कीड़ी सी अखू काना होवे रंग दा काला होवे ते मुंह ना मथा ते जिन पाड़ो लथा तेरी सा करे ओदियां हैं ओ जिन्नो वेख के चन शर्मा जाए ताउला शाह बुखारी एक बड़ा जुमला आख्या सी ओने आख्या सी तू ते है ही काला ते काना ते कोजा फरमांदे सन कदे चन दा टुकड़ा भी होंदा सा तेनु मुहम्मद दे जोड़ियों तो वार के सुट देना तू ते है ही काना मिर्ज़े कादियानी ते लानत बेशुमार मिर्ज़े काने ते लानत मिर्ज़े काने नु मन्नण वाले ते लानत मिर्ज़े काने नु चंगा समझण वाले ते लानत बेशुमार बीवी ओदी आखे ना लगे इन्हां ने आख्या जेड़ा उन्हां नु मन्ने एदे पुत्तर दा नाम सी फजल अहमद मिर्जे का पुत्र फजल अहमद लोगों नूं कहिंदा सी मेरे अबे दी गल ना मन्या करो बड़ा वड्डा झूठा जे पुत्र आखे ना लगे बीवी आखे ना लगे धी आखे ना लगे तेरी साउदिया करदा जिदे चन वी आखे लगदा है ते सूरज वी आखे लगदा है तेरी साउस नबी दिया चनियोट शहर दे रहन वाले हो तुसा अपने दरवाजे दे उते लिखिया होवे ना बगैर इजाजत अंदर आना मना है ते रात नु जेड़ा कंध टप के आवे ओ की होंदा है चोर नहीं मेनू आवाज नहीं आई ओ की होंदा है चोर चोर जेड़ा रात नु कंध टप के आवे ओ की होंदा है चोर हो सकदा है किसी नौजवान चनेउड वाले दे ज़हन च ख्याल आ जाए ए हर साल मलक अजमल साहब खत्म नबूवत कॉन्फ्रेंस क्यों सजा लेंदे ने असल मामला है वे ओ यार तेरे हुए को बोर्ड लगा देवे बगैर इजाजत अंदर आना मना पहचान कराइए जिन्हें साडे नबी दी खत्मे नबूवत डाका मारन दी कोशिश की मेरी मिल्लत दे नौजवानों याद रखिएगा खत्मे नबूवत दा अकीदा की है जेड़ा कमली वाले नु नबी ना मन्ने ओ भी मुसलमान नहीं ते जेड़ा कमली वाले नु आखरी नबी ना मन्ने ओ भी मुसलमान नहीं इनो अकीदा खत्मे नबूवत कहते हैं मेरे नबी ने फरमाया लाओ नबी जबादी ला नफी है जिन्स दा ला इलाहा इल्लल्लाह जेड़ा ला उठे वे ना ओ इलाह इथे जिवे अल्लाह दे बाद इलाह कोई नहीं ना मुहम्मद दे बाद नबी भी इबादत लायक नहीं कमली वाले दे बाद कोई नबूवत दे लायक पढ़ा कुरान बे मुर्शदा चुप रवे ते मुर्शद वाला बोले सुभान नहीं सुभान अल्लाह बोलनी मैनू दस दियो अगले साल मैं आना इंशाल्लाह उन्हें मेरे को वादा लिया कि अगले साल आना है मैं सुभान अल्लाह कहने लई बंदे नाल ले आवांगा हाथ चौके बोलो मैं पता लगे जूंदे जाग दे नबी पाक दे नौकरा जगा नौकरा जगा नौकरा जगा नौकरा जगा तुसी जदों सुबह मस्जिद च गए सो बचपन च ते कारी साहब ने की पढ़ाया सी अलिफ लाम मीम ذالिकल किताब ला रैब फीह हुदल्लिल मुत्तकीन अल्लजीना युमिनून बिल गैब व युकीमून सलात व मिम्मा रज़क़नाहुम युनफिकून वल्लजीना युमिनून बिमा उनज़िला इलैक व मा उनज़िला मिन बादिका पता लगया कि अल्लाह ने फरमाया मोमिन ओ होंदा कमली वाला जेड़ा तेरे कुरान ते भी ईमान लियाए
ते मिन कबले का जो तेरे तो पहले नाजल किया ओदे ते ही मान है मिन बाद का लब नहीं आखे अल्लाह ने कबले का ही आखे मोमिन ओ होंदा जेड़ा कमली वाले ते हुजूर तो पहले होन वाली किताबा ते नबियां ते ईमान ले आवे मिन बाद का नहीं आखिया पता लगया ते मिन बाद का की फरमाया बिल आखिरत हम यूकनून सोने दे बाद कयामत आ सकदी है नबी नहीं आ अल्लाह ने मेरे नबी नो एक पुत्र अता कीता ते हुजूर ने पुत्र दा नाम रखा इब्राहिम पढ़े लिखे नौजवान तशरीफ फरमाओ मेनू सच्ची दस्यो जे याकूब दा पुत्र यूसुफ एडा सोना मुहम्मद दा पुत्र किन्ना इब्राहिम ओ मदीने दे बाहर एक लोहार दी दुकान सी ते हजूर उस लोहार दे घर पुत्र नूं पालदे सन रिजात उत्थे फिकरवांदे सन हजूर ने कदे कदे जाना लोहार दी दुकान ते ओदे फट्टी दी अग नाल ओदियां दीवारां ते छत भी काली हो गई नबी पाक ने उस मकान च जाके बैठ जाना पुत्र नूं गोच रखना कदे मत्था कदे लब कदे रुखसार चुमने नौजवानों एडा सोहना मेरे नबी दा पुत्र एडा सोहना नबी दा पुत्र मेरे नबी ने फरमाया कदे मेरा पुत्र इब्राहिम जिंदा रहंदा ते मेरे बाद नबी बनदा तुसी बोले ही नहीं फरमाया जे जिंदा रहंदा ते मेरे बाद नबी बनदा हुण इत्थे सवाल एवे भाई पिछले नबियां दे पुत्र नबी बने आदम अलैहि सलाम नबी उन्हां दे पुत्र शीस नबी हजरत इब्राहिम नबी उन्हां दे दो पुत्र इसहाक ते इस्माइल नबी इसहाक नबी उन्हां दा पुत्र याकूब नबी याकूब नबी पुत्र यूसुफ नबी हजरत मूसा कलीम नबी छोटा भाई हारून नबी हजरत दाऊद नबी पुत्र पुत्र सुलेमान नबी हजरत जकरिया नबी पुत्र यहया नबी पिछले नबियां दे पुत्र नबी बने जे कमली वाले दा पुत्र नबी ना बनदा ते सानू यहूदियां ते ईसाइयां मेने मारने सन साडे नबियां दे पुत्र ते नबी बने मुसलमानां दे नबी दा पुत्र नबी नहीं बनया अल्लाह ने अपने महबूब नूं चार बेटियां ते तीन बेटे दिते ते बेटियां जवान होईयां पुत्र बचपन च ही वापस लै ले अल्लाह फरमा सोणिया तेरे बाद तेरा पुत्र भी नबी बने तेरे रब दी गैरत तो बर्दाश्त नहीं जे मुहम्मद दे बाद मुहम्मद दा पुत्र नबी नहीं बन सकदा ते कोई काना कोजा काला हैं हैं जिथे एक बत्ती वाला ट्रक नहीं चल सकता एक अख वाला नबी किवें चल सकदा है नूर है ताजदारे खत्म है ना पूरा जिंदाबाद जिंदाबाद नारा है रिशा जार स्कूल नारा है
मैं दा तर्जमा जे करना ही हूं तो सारे नबी मोहतरम है मगर सरबरे अंबिया तेरी क्या बात है। यूं तो सारे नबी मोहतरम है मगर सरबरे अंबिया तेरी। हजूर दा लंगर खांदा के कमली वाले तेरी क्या बात है। जेड़ा कहंदा ना मेरी बात नहीं बनदी ओ इत्थे कवे तेरी क्या बात है, फिर वेखी तेरी कबर च भी बात बन जानी ते हशर च भी बात बन जानी। हुण पढ़ोगे रल के बिना सारे तो सारे मिलके पढ़िए यूं तो सारे नबी मोहतरम है मगर सरबरे अंबिया तेरी बात है। रहमते दो जहां इक तेरी है खुदा तेरी। हबीबे खुदा तेरी मिर्जा कादियानी नूं पेशाब दी बीमारी सी। कहंदा है अपनियां किताबां च कहंदा लिखदा है कि मैं एक रात च 100-100 वारी पेशाब कर लैंदा। मैनूं सच्ची दस्सिओ चन्योड़ दे पढ़िओ लिखिओ नौजवानों, ओह जिहड़ा 100 वारी पेशाब करन टुर जाए उहनूं वही किहड़े वेले आउंदी होवे। इन्हों पुछया गया कि नबियां ते वही ते जिबरील लैके आउंदा सी ते तुहाडे ते वही कौन लैके आया। कहंदा टीची टीची कौन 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 पेशाब दी बीमारी दी वजह तू अपनी जेब च ना मिट्टी दी छोटिया छोटिया ढेलियां रखदा सी इस्तंजा करन वास्ते बटवानी करन वास्ते। ते गुड़ दा बड़ा शौकीन सी, मिठा बड़ा खांदा सी। इक जेब च गुड़ दीयां ढेलियां रखदा सी ते इक जेब च मिट्टी दीयां ढेलियां रखदा सी ते गुड़ नाल इस्तंजा कर लैंदा सी ते मिट्टी खा जांदा सी। दिमाग दा हाल देखो ते दावे नबूवत दे। शादी करेगा उसे दिन ही फौत हो जाना ताकि कोई शादी ना करे। शादी हो गई किसी होर ना होर ना होर ना शोहर मरे ही ना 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 मरे ही ना। एक साल गुजरे, दो साल गुजरे, तीन साल गुजरे, ओदे बच्चे भी जवान हो गए, मरे ही ना। एदे मनन वाले एक दिन आ गया कि तू क्या कह सी, ओने शादी वाले दिन ओदे शौहर ने मर जाना ते ओ ते मरिया ही नहीं। कहंदा एक दिन ते मर ही जाना मर ही जाना मर ही जाना मर ही जाना ऐलान कर छड़िया इन्हें लानती ने नबी आंदा कीता ते उन्हें रब आंदा कीता। एक दिन सारे मिस्र वाले इकट्ठे होके आ गए ते उन्हें आखिया बारिश नाजर नहीं हो रही ते तू रब है ते बारिश ही नाजर करा। उन्हें आखिया कल बारिश आ जाएगी। रात ने शैतान नाल राबता कीता, शैतान आया ते फिरौन ने शैतान आख्या तू ही मैनू आख्या सी रब बन, हुण मैं बन गया ते हुण बारिश भी लिया।
بارش آ جائے گی وہ واقعی آ گئی مصر دے لوگ بڑے راضی کے بڑی کمال ہو گیا بھائی فرعون نے بارش نازل کرا دی تھی مگر جو ہی بارش ختم ہوئی تے مصر دے لوگ حیران ہو گئے اتنی پانی چ بدبو اتنی بدبو او سارے مصر دے لوگ اکٹھے ہو کے تے فرعون کو لایا انہاں کہ لانتیا یہ کیڑی بارش ہے اتنی بدبو انہیں شیطان نے رابطہ کیتا تے شیطان نے پوچھا بھائی یہ کیڑی بارش اتنی بدبو پانی چ آ رہی ہے انہیں آکھیا بارش نہیں میں سارے چیلے اکٹھے کر کے انہاں نوں آکھیا مصر تے پیشاب کر دیو انہاں پیشاب کیتا تسی بارش سمجھے ہو انہیں آکھیا لانتیا آ کے انجی بارش کروائی ہے انہیں آکھیا جنجے دا تو رب انج دی بارش ہوندی بادشاہ سیانا سی سمجھ گیا اصل چ بھوک لگی ہے بھوکھا دا ماریا دماغی توازن بگڑ گیا کچھ کھلاؤ انہیں آخیا یہ شاہی باورچی خانے قید کر دیو جدو شاہی باورچی خانے گیا ہر ویلے کھانے کی خوشبو سونگنی طرح طرح کے کھانے کھاندا رہا ایک دن بادشاہ نے دربار سے بلا کے پوچھا ہاں بھائی تو نبی ہے کہنے لگا جی کہنے لگا کو وحی بھی آئی ہے کہنے لگا آئی ہے انہیں آخیا کی وحی آئی ہے انہیں آخیا وحی آئی ہے یا ایھا النبی باورچی خانے نہیں رہی مولانا محمد عمر اچھر بھی رحمت اللہ علیہ آپ دا ایک مرضی نال مناظرہ ہو گیا تے آپ نے قرآن و حدیث دے بڑے دلائل دیتے او لانتی مننے نا بابا جی پھر پنجابی بھی سن آپ نے مناظرے چ اعلان کر دیتا آپ نے فرمایا تیرا لانتی مردا کانا سی اکھ تو تے قرآن وچ اللہ فرماندا اے کانا کافر ہے او سارے علماء بھی حیران تے مرضی بھی حیران کہ قرآن وچ کتے لکھا کانا کافر ہے او مرضیاں دا مناظرہ اٹھ کے کلو گیا انہیں آکھیا جے مولوی صاحب ثابت کر دیو کہ کانا کافر ہے قرآن چ ثابت کر دیو تے میں تواڈے نبی دا کلمہ پڑھ لواں گا آپ نے فرمایا تیاری کر تے تسی سبحان اللہ گھر جا کے بولو مولانا عمر اچھر بھی رحمت اللہ علیہ فرمان لگے آپ ارشاد فرماتے ہیں اللہ فرمان دے وکان من الکافرین جڑا عربی دا کانا سی نا اپنے نے پنجابی دا کانا بنا لیا فرمایا بے کلا کران دا وکان من الکافرین کانا ہے ہی کافر ہے جو آخو سبحان اللہ میں دوبارہ پڑھا یار تسی بولے نہیں دیتے میرا دل کرتا سی میں بڑا کچھ پڑھ دے ہاتھ چوک کے بولو مینوں پتہ لگے جون دے جاگ دے نبی پاک دے نوکرہ چ بیٹھا نال دے تبھی ہاتھ چکو اونچا بولو سبحان اللہ ریاض میرا ڈرائیور ہے تو رات نو کدھر سفر تو اچھا جی واپس جائیے نا تو مینوں کہندا حضور سونا تے پچھلی سیٹ تے چلو پوچھا کیوں او کہندا فرنٹ دی سواری سو جائے نا ڈرائیور نو نیند آ جاندی تے آ جڑے تسی سٹیج تے بیٹھے ہو تے سامنے بیٹھے ہو تسی ہندیاں فرنٹ دی سواریاں اللہ فرما وکان من الکافرین منن والے بھی کافر تھوڑا جہا دل وچ نرمی رکھن والے بھی یاد رکھو میری ملت دے نوجوانوں عشق دا قانون ہے یار دا یار بھی یار ہوندا ہے یار دا یار بھی تے یار دا دشمن
दुश्मन होता है जेड़ा कमली वाले दा ही नहीं ओ साडा की लगदा है हैं ओ साडा की लगदा जेड़ा हुजूर दा ही नहीं गिरामी कदर हजरत मिर्ज़ा गुलाम अहमद कादियानी ते मन्नन वाले कहंदे ने देखो जी मिर्ज़ा इतना बड़ा आलिम सी उने इनियां किताबां लिखियां इनियां किताबां लिखियां मैं कहना ए ते ओदे झूठे होण दी दलील है 1,24,000 नबी आए किसे नबी ने किताब नहीं लिखी अल्लाह उन्हें ते नाज़िल की किसे नबी आप किताब नहीं लिखी अल्लाह ने नबियों ते नाज़िल की लांती ने आप लिखी झूठा सी ना झूठा सी ना झूठा सी ना आप लिखी अपनी ताई दे मेरी मिल्लत दे नौजवानों पर साडे बाबे उन्हें ऐसे कुत्ते नु कोई आवारा नहीं सी फिरन दिता ओ पीर मेरा अली शाह गोलड़े दा ताजदार आया ओ चूरा शरीफ दा खलीफा हजरत पीर सैयद जमात अली शाह मुहद्दिस अली फरीद रहमतुल्लाह रहा आया हुन इजाजत होवे ते सुनावा खुश सुभान अल्लाह इन्हां ने आके दी सदात दी अजमत भी सुनानी है दो सैयद दादे आए आके ना ते मिर्ज़ा गुलाम अहमद कादियानी दे सामने घर दे सामने स्टेज लाहौर लगा लिया गया 40 रोजा खत्मे नबुवत कॉन्फ्रेंस हुई ते रोजाना खसूसी खिताब या पीर मेर अली शाह दा हुंदा सी ते या पीर जमात अली शाह दा हुंदा लखां दा इज्तिमा सी हजरत पीर जमात अली शाह ने फरमाया एक बारी मिर्ज़ा ने आखो जरा बाहर ते आना बड़े चैलेंज करदा सा आया नबी दे नौकर हुन बाहर ते आना उस दौर च आपने 10,000 रुपया इनाम रखिया फरमाया जिन्नी वारी बाहर आवेगा उन्नी वारी 10,000 रुपया देवांगा आपने फरमाया 40 रोजा कॉन्फ्रेंस करांगे कितने लोग आवेंगे लंगर पीर जमात अली शाह खिलाएगा लखां लोग आ गए मुरीद ने कान ने चर्ज की बाबा जी लखां लोग आ गए ने रोजाना लंगर कितों देवांगे हंस के फरमान लगे मैं केड़ा पल्लियों देना है मेरा लंगर ते मदीने बरासता चूरा शरीफ पे फरमाया मैं किसे कंगार फकीर दा नौकर हां फरमाया फकीर मोहम्मद दा नौकर हां मैं कोई कंगालां दा नौकर नहीं आपने फरमाया मेरा लंगर मदीने बरासता चूरा शरीफ आंदा है मिर्ज़ा गुलाम अहमद कादियानी दे घर दे सामने स्टेज लग गया पीर जमात अली शाह तकरीर कर रहे ते हजरत पीर जमात अली शाह ने फरमाया ए लानती रोज कोई ना कोई पेशन गोई करदा ते सच्ची कोई भी नहीं हुंदी असा कदे कीतियां नहीं अज करन लगे हां आपने इना फरमा के ते इशारा करके फरमाया लो भाई लखा लोग पे सुन दियो आपने फरमाया मैं अलीपुर दा ताजदार मुहद्दिस अलीपुरी सैयदजादा आले रसूल पीर जमात अली शाह ऐलान करना आज मैं पेशन गोई करन लगा कि आज मिर्ज़ा कादियानी दी जिंदगी दी आखिरी रात है आज ये सलामती मर जाना है उस वेले हजरत पीर जमेर अली शाह साहब ना स्टेज दी सीढ़ियां पे चढ़ते सन आप स्टेज ते आ रहे जद पीर जमात अली शाह ने फरमाया अज मिर्ज़े खाने दी आखिरी रात है मर जाना है उस वेले पीर ने अली शाह उतर के वापस चले गए हजरत पीर जमात अली शाह ने जांदियां वेख लिया आवाज मार के कहन लगे शाह जी मैनू कलियां छड़ के टुर चले हो पीर मेर अली शाह ने मुड़ के फरमाया कहन लगे शाह जी मैं शिकार करन आया सा तुसा पहले ही कर लिया ताजदारे खत्मे नबुव्वत ताजदारे खत्मे नबुव्वत ताजदारे खत्मे नबुव्वत वाह हुन बोलो सारे सुभान अल्लाह ए साडे बाबियां दा शिकार सी भाई साडे बाबियां दा शिकार सी सैयदजादे आए वाह मेरे दाएं बाएं सैयदजादे तशरीफ फरमाने 15 सदियां गुजर गईयां आज भी किसे सुन्नी ते मुसलमान नु नबी दी आल नजर आवे ना खून रसूल नजर आवे असी आज भी कदमी ढह पने इन्हां दियां रगां विच नबी दा खून है इन्हां दियां रगां विच नबी दा खून है मेरी मिल्लत दे नौजवानों आले रसूल दी इतनी अजमत है एक प्रीत दी गल सुनावा चलो तुसी नहीं बोले फिर कदे सुना देवांगे थोड़ा होर हौला बोलो बार आवाज नहीं जानी चाहिए हाथ बिल्कुल नहीं चुकना मत किधर कोई शहीद ना हो जाए या अल्लाह जड़ा उच्चा जा सुभान अल्लाह बोले अपनी अम्मी नो अम्मी जी ते अबू नो अबू जी कह के बुलावे करे ए होने लग पता जाना केड़ा केड़ा अम्मी नो जी कहंदा या अल्लाह जड़ा इस तो उच्चा बोले अज अपने ते अपने मापिया दे सगीरा कबीरा गुनाह माफ करा के ला जाओ
या अल्लाह जड़ा इस तो उच्चा बोले ओ ते दे पुत्र ते दी कयामत तक आने वाली नस्लां नबी पाक दी खत्म नबूवत दे पहरेदार हो जावन। या अल्लाह जड़ा इस तो उच्चा बोले पांच वक्त दा बाद जमात नमाजी हो जावे। नबी पाक दे बेटे दा इंतकाल होया ना इब्राहिम दा हजरत कासिम दा ते लोगां ने मेना मार के काफिर आख्या मुहम्मद दा पुत्र कोई नहीं हुन मुहम्मद माजल्ला अवतर हो गए ने अबतर हो गए ने माजल्ला मुहम्मद दे बाद ओदा जिक्र किसे नहीं करना। कौन ऐ ते वाली रो के आसमान वल वेख्या अल्लाह ने फरमाया सुनया रोना क्यों है अर्ज की दी अल्लाह लोगां ने मेना मारया मुहम्मद दा पुत्र कोई नहीं अर्ज की दी अल्लाह मेरे पांव ते मेरा जिक्र कौन करेगा अल्लाह ने बना इल्ला सर अल्लाह ने परमा कमली वालिया की होया जे तेरा पुत्र कोई नहीं मैं तेनू नौकरी इंज दे दे देवांगा जे गली गली तेरे मिलाद मनाया जान मैनू मुहम्मद रब का फरमाया सोनिया जग भी जिक्र तेरे करेगा रब भी जिक्र तेरे करेगा अल्लाह मेरा जिक्र ते जारी रहेगा या अल्लाह मेरा पुत्र कोई नहीं मेरी नस्ल किवें जारी होगी अल्लाह ने फरमाया सोनिया जे मैं ना चाहवा पुत्रां वालियां दियां नस्लां ना टुरन देवा जे मैं चाहवा बगैर पुत्रां तो नस्लां टोर लवा अर्ज की अल्लाह पुत्रां तो नस्लां टुरदियां ने मेरा पुत्र ही कोई नहीं मेरी नस्ल किवें जारी होगी फरमाया सोनिया तेरी नस्ल मैं अली दे सुले बेच रख दी है सुनिया पिंड पिंड सैयद होने गए हर शहर च सैयद होने गए हर मुल्क च सैयद होने गए कयामत तक सैयद न बे के जमाना कवेगा ए सैयद औलाद अली दी ने आल नबी दी सैयद औलाद अली दी ने ते आल नबी दी ने सारे नबियां दी नस्ल पुत्रां तो जारी होईयां मेरे नबी ने फरमाया मैं इक ही आखरी नबी हां जिदी नस्ल मेरी बेटी जहरा तो जारी होवेगी। गिरामी कदर हजरात आ जेडे सदात किराम तशरीफ फरमाने ए औलाद अली दी ने ते आल नबी दी ने औलाद अली दी ते आल नबी दी किसे वेले आया फिर तुहानू खूने रसूल दी अजमत सुनावांगा। नौजवान जो फिर साडे बाबियां दा मुकाबला होया ना पीर मेहर अली शाह हजरत पीर मेहर अली शाह साहब दा ते हजरत पीर जमात अली शाह साहब दा ते आपनू मिर्जा गुलाम अहमद कादियानी लांती ने उस वेले आख्या जी तुहाडे च कोई है ते मेरे नाल मुनाजरा कर लवे। पीर मेहर अली शाह साहब ट्रेन तो बैठ के ना लाहौर वाल आ गए आपने फरमाया हाँ भाई दस मुनाजरा किवें करना तकरीरी करना के तहरीरी करना है सामने तकरीर करन ते आ नहीं सी सकदा कहन लगा तहरीरी मुनाजरा कर लेने फरमा किवें कहन लगा इंज करने आ सूरे फातिहा दी तफसीर मैं भी लिखना सूरे फातिहा दी तफसीर तुसी भी लिखो जेड़ा सोहनी तफसीर लिखेगा ना अरबी दे अंदर ओ जित गया। पीर मेहर अली शाह साहब फरमान लगे लानतिया दावे नबूवत दे करना है ते गल्लां लिख लखां दियां करना है आपने फरमाया नबी ते नहीं लिख दे नबी नहीं लिख दे नबियां ते रब ही नाजल करदा नबी आप नहीं लिख दे फरमाया ते जे तेनू अपनी अरबी दानी ते एडा ही मान है ना ते आपने फरमाया फिर लिख लखां दे मुकाबले नहीं करदे आज सुप्रीम कोर्ट टुर जाने आ ते आपने फरमाया कागज दे उत्ते कलम तू भी रख दे ते कागज ते कलम मैं भी रख देना जिदा कदम कलम उठ के आप ही लिखना शुरू कर देवे इतने सुबह न लख सारे बोलो सारे बोलो सारे आमीन आमीन आमीन। उन्हें आख्या नहीं इंज नहीं भाई फिर इंज करने के बादशाही मस्जिद के मीनार तू छलांग मारने जेड़ा बच जे हो जित गया। आपने लांती नू फरमाया ओ लांतिया ओ तुझे छलांग मारनी है आपने फरमाया रब्बे काबा की कसम है साडे बाबे फूका ना मुर्दे जिंदा कर दे रहे आपने फरमाया तेन फूक ना मार देना है कहन लगा नहीं इंज कर रहे पीर मेरा अली शाह फिर आ जा कब्रस्तान च आपने आप कहन लगा आ जा एक बीमार तू लेके आ ते एक बीमार मैं लेके आना तू भी दुआ करी ते मैं भी दुआ करांगा जिदी दुआ नाल बीमार ठीक हो जाए ओ सच्चा। फरमाया लांतिया अपना तेरा सेक्रेटरी लंगड़ा है
ਇਹਦਾ ਸੈਕਟਰੀ ਲੰਗੜਾ ਸੀ ਤੇ ਆਪ ਕਾਣਾ ਸੀ ਫਰਮਾਇਆ ਸੈਕਟਰੀ ਤੇ ਤੇਰੇ ਕੋਲ ਠੀਕ ਨਹੀਂ ਹੋਇਆ ਜੇ ਤੇ ਆਪਨੇ ਫਰਮਾਇਆ ਦਾਵੇ ਨਬੂਵਤ ਦੇ ਕਰਨਾ ਹੈ ਤੇ ਗੱਲਾਂ ਕਰਨਾ ਹੈ ਬਿਮਾਰਾਂ ਨੂੰ ਸਿਹਤਯਾਬ ਕਰਨ ਦੀਆਂ ਫਰਮਾਇਆ ਬਿਮਾਰਾਂ ਵਾਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰਨਾ ਲਾਂਤੀ ਆ ਬਿਮਾਰ ਠੀਕ ਕੀ ਕਰਨੇ ਨੇ ਆ ਜਾ ਕਬਰਸਤਾਨ ਚੱਲਦੇ ਆ ਇੱਕ ਮੁਰਦਾ ਤੂੰ ਜ਼ਿੰਦਾ ਕਰ ਦੇ ਇੱਕ ਮੈਂ ਕਰ ਦੇਣਾ ਇੱਥੇ ਸੁਭਾਨ ਅੱਲਾ ਕਹਿਣੀ ਸੀ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਪੁੱਛੋਗੇ ਬਲਕਿ ਮੈਂ ਤੇ ਜਵਾਬ ਦੇਣਾ ਹੀ ਦੇਣਾ ਪਰ ਪੀਰ ਮੇਰਾ ਅਲੀ ਸ਼ਾਹ ਨੂੰ ਵੀ ਕਿਸੇ ਪੁੱਛਿਆ ਸੀ ਹਜ਼ੂਰ ਐਡਾ ਵੱਡਾ ਦਾਵਾ ਕਰ ਦਿੱਤਾ ਜੇ ਮੁਰਦਾ ਜ਼ਿੰਦਾ ਕਰਨ ਦਾ ਜੇ ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਕਿ ਚੱਲੀਏ ਤੇ ਫਿਰ ਕੀ ਕਰਨਾ ਸੀ ਇਹ ਉਹ ਪੀਰ ਜਮਾਤ ਅਲੀ ਸ਼ਾਹ ਇੱਕ ਪੀਰ ਮੇਰਾ ਅਲੀ ਸ਼ਾਹ ਆਪ ਨਾ ਇੱਕ ਦਿਨ ਗੋਲੜਾ ਸ਼ਰੀਫ ਦੇ ਰੇਲਵੇ ਸਟੇਸ਼ਨ ਤੇ ਸਵੇਰ ਸਵੇਰ ਮਾਰਨਿੰਗ ਵਾਕ ਕਰ ਰਹੇ ਤੇ ਤਸਬੀਹ ਪੜਦੇ ਜਾ ਰਹੇ ਅੰਗਰੇਜ਼ ਬੰਦੂਕ ਲੈ ਕੇ ਸ਼ਿਕਾਰ ਕਰਨ ਨਿਕਲੇ ਆਪ ਤੇ ਉਹਨੇ ਬਾਬਾ ਜੀ ਦੀ ਤਸਬੀਹ ਪਹਿਲੀ ਵਾਰ ਤਸਬੀਹ ਵੇਖੀ ਨਾ ਤੇ ਤਸਬੀਹ ਪਕੜ ਕੇ ਕਹਿੰਦਾ ਇਹ ਕੀ ਹੈ ਆਪ ਉਹਦੀ ਬੰਦੂਕ ਵਾਲ ਇਸ਼ਾਰਾ ਕਰਕੇ ਫਰਮਾਉਂਦੇ ਨੇ ਇਹ ਕੀ ਹੈ ਅੰਗਰੇਜ਼ ਕਹਿਣ ਲੱਗਾ ਬਾਬਾ ਜੀ ਮੇਰਾ ਹਥਿਆਰ ਹੈ ਆਪ ਤਸਬੀਹ ਵਖਾ ਕੇ ਫਰਮਾਉਂਦੇ ਨੇ ਮੇਰਾ ਹਥਿਆਰ ਹੈ ਅੰਗਰੇਜ਼ ਤਸਬੀਹ ਵਾਲ ਹੈਰਤ ਨਾਲ ਵੇਖ ਕੇ ਕਹਿਣ ਲੱਗਾ ਇਹਦੇ ਨਾਲ ਕੀ ਕਰਦੇ ਹੋ ਆਪ ਉਹਦੀ ਕਰਦੇ ਹੋ ਅੰਗਰੇਜ਼ ਕਹਿੰਦਾ ਬਾਬਾ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਕਰਕੇ ਵਖਾ ਦੇਣਾ ਸਾਹਮਣੇ ਦਰਖਤ ਤੇ ਪਰਿੰਦਾ ਚਹਿਚਹਾ ਰਿਹਾ ਸ਼ਾਹ ਜੀ ਅਜਮਲ ਬੇਟ ਭਾਈ ਉਹ ਸਾਹਮਣੇ ਦਰਖਤ ਤੇ ਪਰਿੰਦਾ ਚਹਿਚਹਾ ਰਿਹਾ ਅੰਗਰੇਜ਼ ਨੇ ਨਿਸ਼ਾਨਾ ਲੈ ਕੇ ਗੋਲੀ ਚਲਾ ਦਿੱਤੀ ਗੋਲੀ ਜਾ ਕੇ ਪਰਿੰਦੇ ਦੇ ਸੀਨੇ 'ਚ ਲੱਗ ਗਈ ਪਰਿੰਦਾ ਫੜ ਫੜਾ ਕੇ ਜ਼ਮੀਨ ਤੇ ਡਿੱਗ ਕੇ ਮਰ ਗਿਆ ਅੰਗਰੇਜ਼ ਕਹਿਣ ਲੱਗਾ ਬਾਬਾ ਜੀ ਮੈਂ ਇਹਦੇ ਨਾਲ ਇਹ ਕਰਨਾ ਵਾ ਆਪ ਤਸਬੀਹ ਪੜਦੇ ਪੜਦੇ ਮੁਰਦਾ ਪਰਿੰਦੇ ਦੇ ਕੋਲ ਗਏ ਪਰਿੰਦੇ ਨੂੰ ਤਸਬੀਹ ਲਗਾਈ ਪਰਿੰਦਾ ਉੱਡ ਕੇ ਜਾ ਕੇ ਦਰਖਤ ਤੇ ਬਹਿ ਗਿਆ ਫਰਮਾਇਆ ਮੈਂ ਇਹਦੇ ਨਾਲ ਇਹ ਕਰਨਾ ਫਰਮਾਇਆ ਮੈਂ ਵੀ ਇਹਦੇ ਨਾਲ ਇਹ ਕਰਨਾ ਵਾ ਸਾਡੇ ਬਾਬੇ ਨੇ ਦੱਸਿਆ ਕਿ ਜੂ ਚੱਲਿਆ ਬਿਮਾਰਾਂ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰਨਾ ਫਰਮਾਇਆ ਆ ਜਾ ਕੋਈ ਮੁਰਦਾ ਹੀ ਜ਼ਿੰਦਾ ਕਰ ਲੈਣਾ ਕਿਸੇ ਨੇ ਪੁੱਛਿਆ ਪੀਰ ਮੇਰ ਅਲੀ ਸ਼ਾਹ ਨੇ ਹਜ਼ੂਰ ਐਡਾ ਵੱਡਾ ਦਾਵਾ ਕੀਤਾ ਜੇ ਮੁਰਦਾ ਜ਼ਿੰਦਾ ਜੇ ਉਹ ਕਹਿ ਦਿੰਦਾ ਤੇ ਫਿਰ ਫਰਮਾਇਆ ਮੈਂ ਕਿਹੜਾ ਆਪ ਕੀਤਾ ਹੈ ਮੇਰੀ ਕੰਡ ਤੇ ਸਰਕਾਰ ਖੜੇ ਸਨ ਮੈਨੂੰ ਥਪਕੀ ਮਾਰ ਕੇ ਫਰਮਾਉਂਦੇ ਨੇ ਤੂੰ ਕਹਿ ਦੇ ਅਸੀਂ ਕਰ ਦੇਵਾਂਗੇ ਤੂੰ ਕਹਿ ਦੇ ਅਸੀਂ ਕਰ ਦੇਵਾਂਗੇ ਇਹ ਉਹ ਸਾਡੇ ਬਾਬੇ ਹੈ ਗੁਲਾਮੀ ਕਦਰ ਹਜ਼ਰਾਤ ਮੇਰੇ ਨਬੀ ਨੇ ਫਰਮਾਇਆ ਨਬੀ ਜਿੱਥੇ ਫੌਤ ਹੋਵੇ ਉਹਦੀ ਕਬਰ ਉੱਥੇ ਹੀ ਬਣਦੀ ਹੈ ਇਹ ਜਿਹੜਾ ਗੁੰਬਦ ਖਿਜ਼ਰਾ ਹੈ ਨਾ ਇਹ ਮੈਂ ਰਸਤੇ 'ਚ ਆ ਰਿਹਾ ਸਾਂ ਨਾ ਸਾਹਿਬ ਸਾਹਿਬ ਮੈਨੂੰ ਨਾ ਇੱਕ ਬੱਚਾ ਕਹਿਣ ਲੱਗਾ ਸਲਾਮ ਲੈ ਕੇ ਕਹਿਣ ਲੱਗਾ ਹਜ਼ੂਰ ਬੜਾ ਵੱਡਾ ਤੁਹਾਡਾ ਫੈਨ ਹੈ ਇੱਕ ਕੰਮ ਮੇਰਾ ਕਰਿਓ ਮੈਂ ਆਖਿਆ ਜੀ ਕਹਿਣ ਲੱਗਾ ਇੱਕ ਸ਼ੇਰ ਸੁਣਾ ਦਿਓ ਮੈਂ ਆਖਿਆ ਜੀ ਕਿਹੜਾ ਕਹਿੰਦਾ ਇਹ ਪੜਿਆ ਜੇ ਸਦਾ ਵਸਦਾ ਰਵੇ ਤੇਰਾ ਦਵਾਰਾ ਯਾ ਰਸੂਲ ਅੱਲਾ ਯਾਰੋ ਜਿਹੜਾ ਗੁੰਬਦ ਦੇ ਖਿਜ਼ਰ ਹੈ ਨਾ ਉਹ ਮੋਮਿਨ ਦੇ ਈਮਾਨ ਦਾ ਮਰਕਜ਼ ਹੈ ਹਰ ਇੱਕ ਦਾ ਦਿਲ ਕਰਦਾ ਜ਼ਿੰਦਗੀ 'ਚ ਇੱਕ ਵਾਰੀ ਤਾਂ ਯਾ ਅੱਲਾ ਉਹ ਮੈਨੂੰ ਗੁੰਬਦ ਦੇ ਖਿਜ਼ਰਾ ਵਖਾ ਦੇ ਪਰ ਉਹ ਜਿਹੜਾ ਗੁੰਬਦ ਦੇ ਖਿਜ਼ਰ ਹੈ ਨਾ ਉਹ ਜਿੱਥੇ 70,000 ਫਰਿਸ਼ਤਾ ਸੁਬਾਹ ਅਤੇ 70,000 ਫਰਿਸ਼ਤਾ ਸ਼ਾਮ ਨੂੰ ਦਰੂਦ ਤੋਂ ਸਲਾਮ ਪੜਨ ਆਉਂਦਾ ਹੈ ਉਹ ਗੁੰਬਦ ਦੇ ਖਿਜ਼ਰਾ ਜਿਹੜਾ ਨਾ ਹੋਜਰਾ ਹੈ ਅੰਮਾ ਆਸ਼ਾ ਸਿੱਧੀ ਕਰਦੀ ਅੱਲਾਹ ਤਾਲਾ ਉਹ ਅੰਮਾ ਆਸ਼ਾ ਦਾ ਹੋਜਰਾ ਜੇ ਉਹ ਜਿੱਥੇ ਮੇਰੇ ਨਬੀ ਦਾ ਮਿਜ਼ਾਰ ਹੈ ਅਤੇ ਜਿਹੜਾ ਈਮਾਨ ਦਾ ਮਰਕਜ਼ ਹੈ ਨਾ ਹੋਜਰਾ ਹੈ ਅੰਮਾ ਆਸ਼ਾ ਸਿੱਧੀ ਕਰਦਾ ਉਹ ਅਮਾਸ਼ਾ ਸਿੱਦੀਕਾ ਦਾ ਹੁਜਰਾ ਹਜ਼ੂਰ ਉੱਥੇ ਵਿਸਾਲ ਕੀਤਾ ਤੇ ਹਜ਼ੂਰ ਦੀ ਕਬਰੇ ਮੁਬਾਰਕ ਉੱਥੇ ਬਣੀ ਤੇ ਉੱਪਰ ਗੁੰਬਦ ਖਿਜ਼ਰਾ ਸ਼ਰੀਫ ਬਣਿਆ ਸੱਚੇ ਨਬੀ ਜਿੱਥੇ ਫੌਤ ਹੁੰਦੇ ਨੇ ਉੱਥੇ ਹੀ ਦਫ਼ਨ ਹੁੰਦੇ ਨੇ ਜੇ ਨਬੀ ਹੈ ਤੇ ਇਹਨੂੰ ਫਿਰ ਲੈਟਰੀਨ 'ਚ ਹੀ ਦਫ਼ਨ ਕਰੋ ਹੈਨਾ ਬਈ ਨਬੀ ਜਿੱਥੇ ਫੌਤ ਹੁੰਦਾ ਉੱਥੇ ਹੀ ਦਫ਼ਨ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਹਜ਼ਰਤ ਮੂਸਾ ਕਲੀਮ ਨੇ ਆਖਿਆ ਸੀ ਮੇਰਾ ਕਬਰ ਉੱਥੇ ਬਣੇ ਇਹ ਜਿੱਥੇ ਬੈਤੁਲ ਮੁਕੱਦਸ ਦੇ ਕੋਲ ਖਲੋ ਕੇ ਇੰਜ ਪੱਥਰ ਸੱਟੀਏ ਤੇ ਜਿੱਥੇ ਪੱਥਰ ਜਾ ਕੇ ਡਿੱਗੇ ਨਾ ਯਾ ਅੱਲਾ ਮੈਨੂੰ ਬੈਤੁਲ ਮੁਕੱਦਸ ਦੇ ਇੰਨਾ ਕੀ ਕਰੀਬ ਰੱਖੀ ਉੱਥੇ ਹੀ ਮੇਰਾ ਮਿਜ਼ਾਰ ਬਣੇ ਅੱਜ ਵੀ ਉੱਥੇ ਹੀ ਹੈ ਨਬੀ ਜਿੱਥੇ ਵਿਸਾਲ ਕਰਦੇ ਨੇ ਮਿਜ਼ਾਰ ਵੀ ਉੱਥੇ ਹੀ ਬਣਦਾ ਹੈ ਫਿਰ ਮਰਜ਼ੀਆਂ ਨੂੰ ਕਿਹਾ ਕਰੋ ਨਾ ਇਹਨੂੰ ਲੈ ਜਾਓ ਉੱਥੇ ਇਹਨੂੰ ਲੈ ਜਾਓ ਉੱਥੇ ਇਹਦੇ ਮੁਕਾਮ ਤੇ ਗ੍ਰਾਮੀ ਕਦਰ ਹਜ਼ਰਤ ਅਸੀਂ ਸੱਚੇ ਨਬੀ ਦੇ ਸੱਚੇ ਗੁਲਾਮ ਯਕੀਨ ਕਰਿਆ ਜੇ ਹੁਣ ਰਲ ਕੇ ਪੜ ਲਈਏ ਸਦਾ ਵਸਦਾ ਰਵੇ ਤੇਰਾ ਭਾਈ ਇੰਜ ਨਹੀਂ ਨਾ ਹੱਥ ਚੁੱਕੇ ਸਾਰੇ ਹੁਣ ਸਾਰੇ ਮਿਲ ਕੇ ਮੇਰੇ ਨਾਲ ਪੜੀਏ ਸਦਾ ਵਸਦਾ ਰਵੇ ਤੇਰਾ ਦੁਬਾਰਾ ਜਿੱਥੇ ਹੋਂਦਾ ਕਰੀ
گزارا یا رسول اللہ ہن میں تنے اوٹ والے تواڈی آواز سنی ہے جڑا نبی دا ختم نبوت دا پہرے دار ہاتھ چوکے گوار اونا قادیانیاں تے مرضیاں نو پیغام دے وے نالے مل کے پڑے صدا بس کملی والے ویکھ لے تیرے نوکر کڈے وفادار نے سنیا کھڑا دوبارا بارا یا رسول اللہ صدا وسدا روے تیرا دوبارا یا رسول اللہ جتھے ہوں پہرےدار ہو جاؤ اے جڑا تہاڈی تے میری ماں نے جم دے کان چ اذان سنائی سی نا او پتہ کیوں سنائی سی تاکہ میرے پتر نو یاد رہے ساری زندگی میں آیا بھی محمد دے نام تے ساں تے میں جانا بھی محمد دے نام تے سنی بے نمازی ہو سکدا ہے گناہگار ہو سکدا ہے بد کردار ہو سکدا ہے سیاکار ہو سکدا ہے پر کملی والے تیریاں زلفاں دا غدار نہیں ہو سکدا تیریاں زلفاں دا غدار نہیں سونیا ہو سکتا گناہگار ہو سکنے ہاں پر اسی سنی ماما دے پتر تیرے غدار نہیں ہاں سونیا میں دعا گو ہاں کہ تواڈی ساری انجمن جانے سارا نے ختم نبوت اللہ سارے نو آباد تے شاد رکھے اون جان والے نو